आमच्याकडे रिपोर्ट होता कुडाळ मालवणचा की निवतीतून आपण कशी लाईन खेचू शकतो. मालवण शहरामध्ये जेव्हा 5-6 दिवस लाईट नव्हती, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं फेल आहे, तर त्याच्या जागेवर आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर कुठलं हवं आहे हे सगळं. इवन मोबाईल नेटवर्कचं, आपण मोबाईल नेटवर्क वापरतो ॲल्काटेलचं. ॲल्काटेल ही टर्कीमध्ये 1990मध्ये बंद झालेली कंपनी आहे आणि आजपर्यंत आपण ॲल्काटेलचं इन्फ्रास्ट्रक्चर वापरतो आहे. अतिशय ते फेलच जाणार आहे, त्याच्यामध्ये आउटपुट मिळणारच नाही आहे. आपल्याला वाटतं डोंगरामध्ये येतात म्हणून नेटवर्क जातं, अशी व्यवस्था एरियल ट्रान्समिशनची नसते. जर वीरप्पन जंगलात बसून मोबाईलवर बोलत असेल, लोकांना तिथून जंगलात बसून फोन लावायचा वीरप्पन कितीतरी वर्ष, मग आपण ती व्यवस्था का आपल्या लोकांना टेलिफोनची देऊ शकत नाही. आपण 21व्या शतकात आहोत, शहरात आणि गावात राहणारे लोक आहोत. तर ते सगळं सचिवांना सांगितलं. सचिवांचं सकारात्मक त्याच्यावरती उत्तर आलं की आम्ही, आणि त्याचं कामही तुम्ही बघताय, त्यांचं काम सुरुवात झालेली आहे. 350 कोटीचं हा सगळा कामाचा आवाका आहे. टप्प्याटप्प्याने आपण जिथे आतमध्ये ग्रामीण भागामध्ये जिथे पोल आहेत ते जे पडतात आणि नंतर ते दुरुस्तीला अशक्य होतात आणि म्हणून त्या गावाची त्या वाडीची लाईट 5-5 दिवस 10-10 दिवस नसते. तर आपण ती सगळी व्यवस्था अंडरग्राऊंड करायचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे पोलचा हा विषय येणार नाही, कुठेही एक दिवस पण इलेक्ट्रिसिटी खंडित होणार नाही. आम्ही स्टेबलायझर मागितलेत. कधीकधी लाईटीचा दाब कमी होतो, शॉर्ट सर्किट होऊ शकतं, ते स्टेबलायझर लागतात त्याला. जसं ट्रान्सफॉर्मर एक फॅसिलिटी असते तशी स्टेबलायझर एक फॅसिलिटी असते. पश्चिम घाटात आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. मी बोला आमच्या कोकणात का नाही? आमच्याकडे आग लागते, शॉर्ट सर्किट होतं, आम्हालाही ती फॅसिलिटी पाहिजे. तर ते स्टेबलायझर पण आपण लावायला सुरुवात केली. म्हणजे नुसतं सबस्टेशन आलं म्हणजे सगळी व्यवस्था झाली अशातला भाग नसतो. लाईट कमी दाबाची कोणाकडे येऊ नये. तुमच्या घरात कमी आणि माझ्या घरात जास्त, कधी माझ्या घरात कमी तुमच्या घरात, हा डिस्टेबलायझेशनचा फार मोठा इश्यू आहे. लोकांना शॉर्ट सर्किटमुळे घरांना आग पण लागलेली आहे. ते स्टेबलाइज करायचा आपण प्रयत्न करतो आहे. असे जवळपास MSEB ह्या विभागाकडे आम्ही 15 ते 16 प्रस्ताव दिलेले आहेत. त्याच्यापैकी सर्वांवर आता काम सुरू आहे. टप्प्याटप्प्याने तुम्हाला त्याच्यावरती रिझल्ट दिसेल.